अंधारी रात्र संपते. तिथून दिनचर्या सुरू होते. चिमण्यांचा चिवचिवाट, कोकिळेचा कंठ, दूरवर कुठेतरी गुराखींची पोरं बासरीवर राग आळवीत असतात. सूर्याची सोनेरी किरणे डोंगर दऱ्यातून ओसंडून वाहत असतात. पानावरील दवबिंदू मोत्यासारखे चमकत असतात. रोज येणारा हा प्रभात काळ मनाला नवचैतन्य देत असतो. दरी डोंगर झाडामधुनी जगी प्रकाश देशी, भास्करा प्रथम नमन तुझशी. भास्करा प्रथम नमन तुझशी.